10वी-12वीच्या उमेदवारांसाठी म्हणजेच विद्यार्थ्यांसाठी उत्तरपत्रिका लिहिण्यापूर्वी बोर्डाकडून काही महत्त्वाच्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत. या सूचनांचे पालन न केल्यास त्यांना एकंदरीत मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागू शकते, कदाचित पेपरलाही मुकावं लागू शकते. त्या कोणत्या सूचना आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळेच हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी हे चॅनल एज्युकेशनल मनोर आपण सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ 10वी आणि 12वीच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपण शेअर करा. चला तर त्या महत्त्वाच्या सूचना कोणत्या आहेत त्या आपण एक एक बघूया. यामध्ये बघा, त्यांनी म्हटलेलं आहे की 12वीच्या बोर्डाच्या परीक्षा येत्या 2023 होणार आहेत. त्या उमेदवारांसाठी उत्तरपत्रिका लिहिण्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचनांची नोटीस बोर्डाने त्यांच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केली आहे. त्या महत्त्वाच्या सूचना खालीलप्रमाणे आहेत. जसं SSC HSC exam 2023 परीक्षार्थ्यांनी प्रवेशपत्र आणि ओळखपत्र दररोज बरोबर आणावे. पर्यवेक्षक, केंद्र संचालक व केंद्राला भेट देणारे अधिकारी ज्या ज्यावेळी प्रवेशपत्राची व ओळखपत्राची मागणी करतील त्या प्रत्येक वेळी त्यांना ते दाखविता आले पाहिजे. दुसरं म्हटलेलं आहे, परीक्षेच्या प्रत्येक पेपरच्या वेळी परीक्षा दालनात परीक्षार्थ्यास पर्यवेक्षकाकडून बारकोड स्टिकर मिळाल्यानंतर विषय, बैठक क्रमांक याची खात्री करून उपस्थिती पत्रकावर बैठक क्रमांक, बारकोड, स्टिकर क्रमांक लिहून स्वाक्षरी करावी आणि त्यानंतरच बारकोड स्टिकर उत्तरपत्रिकेवर दिलेल्या जागेवरच काळजीपूर्वक चिकटवावा. त्यानंतर म्हटलेलं आहे, उत्तरपत्रिकेच्या मुखपृष्ठावर तसेच पुरवणी उत्तरपत्रिकेवर ठराविक रकान्यात बैठक क्रमांक अंकात व अक्षरात बिनचूक लिहून स्वाक्षरी करायची आहे. त्यानंतर परीक्षार्थींनी उत्तरपत्रिका मिळाल्यावर व पर्यवेक्षकाकडे जमा करताना ती सुस्थितीत असल्याची व त्यात सर्व पृष्ठे म्हणजे पाने असल्याची खात्री करून घ्यायची आहे. उत्तरपत्रिकेच्या पृष्ठ क्रमांक 3 लिहायला सुरुवात करायचं आहे. बघा, उत्तरपत्रिकेच्या पृष्ठ क्रमांक 3 तुम्हाला उत्तरे लिहायची आहेत. उत्तरपत्रिकेच्या पानाच्या दोन्ही बाजूस समास सोडू नये, केवळ डाव्या बाजूसच समास सोडावा. समास म्हणजे मार्जिन सोडणे म्हणतो आपण त्याला, ठीक आहे. तर डाव्या बाजूलाच तुम्हाला मार्जिन सोडायची आहे. प्रत्येक पानाच्या दोन्ही बाजूस लिहावे. उत्तरपत्रिका किंवा पुरवणी उत्तरपत्रिकेचे कोणतेही पान फाडू नये. जर तुम्ही पान फाडलं तर अशा वेळी परीक्षार्थी हा शिक्षेसाठी पात्र राहील. पर्यवेक्षकाकडून घेतलेल्या उत्तरपत्रिकेवर व पुरवण्यांवर पर्यवेक्षकाची स्वाक्षरी असल्याची खात्री करून घ्यावी. तसेच उत्तरपत्रिकेसोबत जोडलेल्या पुरवण्यांची संख्या उत्तरपत्रिकेच्या मुखपृष्ठावर तुम्हाला काय करायची आहे, न चुकता नोंदवायची आहे. म्हणजे जेवढ्या पुरवण्या घेतल्या असाल तेवढे तुम्हाला मुख्य पुरवणीला त्या ठिकाणी लिहायच्या आहेत. प्रश्नपत्रिका मिळताच प्रश्नपत्रिकेच्या वरील भागावर प्रत्येक पृष्ठावर उजव्या बाजूस स्वतःचा बैठक क्रमांक नोंदवायचा आहे. निर्धारित 10 प्रश्नपत्रिकेचे फक्त वाचन करावे. त्यामध्ये म्हटलेलं आहे की कच्चे लिखाण जर तुम्हाला करावायचे असेल तर त्यासाठी पेन्सिलनेच करावे आणि तेही उत्तरपत्रिकेच्या डाव्या हाताच्या पृष्ठभागावरच करावे आणि त्या पृष्ठावर कच्चे लिखाण असा स्पष्ट उल्लेख असावा. सुट्या कागदावर अथवा प्रश्नपत्रिकेवर कच्चे लिखाण करण्यात येऊ नये. संबंधित प्रश्न उपप्रश्नाचे उत्तर जेथून सुरू होते तेथेच मार्जिनमध्ये प्रश्न उपप्रश्न क्रमांक अचूक आणि स्पष्ट लिहायचा आहे. यासाठी वेगवेगळ्या शाईचा वापर करू नये, एकाच शाईचा वापर करावा, ठीक आहे. म्हणजे प्रश्न आणि उपप्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, मार्जिन जवळ लिहायचं आहे. एकाच सेक्शनच्या प्रश्नाच्या वेगवेगळ्या प्रश्न उपप्रश्नाकरिता वेगवेगळी पृष्ठे उपयोगात आणू नये. म्हणजेच काय होते, पुष्कळशी विद्यार्थी एखादं उत्तर लिहिलं आणि जागा खाली असली की ती सोडून देतात. तर असं करायचं नाही आहे. जागा खाली आहे तिथूनच तुम्हाला दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर लिहायला सुरुवात करायचं आहे. परीक्षार्थ्याने उत्तराचा काही भाग खोडला असेल अथवा त्याला शाईत बदल करावा लागला असेल अथवा कोरा भाग सोडल्यामुळे त्या ठिकाणी निळ्या किंवा काळ्या शाईने रेघ मारली असेल तर अशा ठिकाणी तुम्हाला पर्यवेक्षकाची स्वाक्षरी घेण्याची गरज नाही. परीक्षार्थ्यांनी उत्तरपत्रिकेवर निळ्या अथवा काळ्या शाईचाच वापर करायचा आहे. जर शाईचा वापर केला तर मजकुरास किंवा जे लिहिलेलं आहे त्याच्यासाठी तुम्हाला गुणदान किंवा गुण दिले जाणार नाही. परीक्षार्थ्यांविरुद्ध खालीलपैकी कोणत्याही कारणास्तव नियमानुसार शिक्षेची कारवाई होऊ शकेल, हे अगदी महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या. पुस्तक, नोट्स, मजकूर असलेला कागद परीक्षा दालनात आणणे म्हणजे कॉपी आणणे, शरीरावर कपड्यावर मजकूर लिहिलेला असणे, काहीतरी कॉपी शरीरावर लिहिणे, कोणत्याही परीक्षार्थ्यांशी तुम्हाला बोलता येणार नाही, संपर्क साधता येणार नाही, एकट्याने अथवा सामुदायिक कॉपी करणे, प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका अथवा उत्तरपत्रिकेतील पाने किंवा पुरवणी परीक्षा कक्षातून बाहेर नेता येणार नाही, उत्तरपत्रिका, पुरवणी, उत्तरपत्रिका
प्रश्नपत्रिका आदींची अदला बदल करता येणार नाही, इतरांना देणे घेणे करता येणार नाही, केंद्र संचालक अथवा पर्यवेक्षकांकडून देण्यात आलेल्या सूचनांचे पालन न करणे किंवा अन्य गैरप्रकार करणे, या गोष्टींसाठी तुम्हाला शिक्षा केली जाईल किंवा शिक्षेस तुम्ही पात्र ठराल. त्यानंतर म्हटलेलं आहे, उत्तरपत्रिकेत किंवा पुरवणी प्रक्षोभक असंवैधानिक भाषेचा वापर, शिवीगाळ लिहिणे किंवा धमक्या देणे, बैठक क्रमांक, फोन नंबर, भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल नंबर देऊन संपर्क साधण्यास सुचविणे किंवा विनंती करणे, याद्वारे स्वतःची ओळख देणे, विषयाशी संबंधित असलेला कोणताही मजकूर किंवा कोणतीही गोष्ट चुकीची उत्तरे वगळून तसेच कोणत्याही प्रकाराने ओळख देणे, जसं विशिष्ट खून करणे, चिन्ह काढणे, नाव पत्ता लिहिणे, शाळेचे, केंद्राचे, गावाचे नाव, अन्यथा अशा कोणत्याही प्रकारे ओळख पटविणारी बाब, या जर कृती केल्या गेल्या तर अशा परीक्षार्थ्यांची चौकशी करून संबंधित विषयाची त्यांची जी संपादनूक आहे किंवा जे गुण आहेत ते पूर्णपणे रद्द करण्यात येतील, म्हणजे हे तुम्हाला करायचं नाही आहे. त्यानंतर परीक्षा सुरू झाल्यानंतर कोणत्याही परीक्षार्थ्यास परीक्षा संपेपर्यंत परीक्षागृहाच्या बाहेर जाता येणार नाही. मात्र अपवादात्मक परिस्थितीमध्ये परीक्षागृहाबाहेर जायचे असल्यास, म्हणजेच बाथरूम किंवा टॉयलेटला जायचे असल्यास, परीक्षार्थ्याने प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका पर्यवेक्षकाकडे जमा करणे आवश्यक आहे. त्यानंतर प्रत्येक पेपर संपण्यापूर्वी 10 मिनिटा अगोदर इशारा घंटा होईल. त्यानंतर विद्यार्थ्याने उत्तरपत्रिका व पुरवण्यांवर काळ्या रंगाचा होलोक्राफ्ट स्टिकर सेक्शन प्रत्येकी एक याप्रमाणे दिलेल्या जागेवरच बरोबर चिकटवायचा आहे. प्रत्येक पेपरच्या शेवटी अंतिम घंटा होईल. अंतिम घंटा होताच तुम्हाला उत्तर लिहिणे बंद करायचं आहे आणि मूळ उत्तरपत्रिका पुरवण्याबरोबर बांधल्याची तुम्हाला खात्री करायची आहे. त्याचप्रमाणे मुखपृष्ठावर एकूण पुरवण्या ज्या घेतल्या त्यांची नोंद करण्यात यावी आणि पर्यवेक्षकाने सर्व उत्तरपत्रिका गोळा करेपर्यंत परीक्षार्थ्यांनी आपले आसन म्हणजे आपली सीट, आपली जागा सोडू नये. त्यानंतर परीक्षांच्या प्रवेशपत्राचा किंवा ओळखपत्राचा दुरुपयोग जो कोणी परीक्षा काळात करील त्याचे व संबंधित विद्यार्थ्यांचे वर्तन अजामीनपात्र व गुन्हा दाखलपात्र गुन्हा आहे. दोन्ही संबंधितांविरुद्ध नियमानुसार कार्यवाही केली जाईल. उत्तरपत्रिकेमध्ये आकृत्या काढण्यासाठी पेनचा वापर करता येणार नाही. आकृत्यांसाठी तुम्हाला साध्या पेन्सिलचा वापर करता येईल. भाषाविषय कृती पत्रिकांमध्ये मात्र तुम्हाला आकृत्यांसाठी पेनचा वापर करता येईल. परीक्षार्थ्यांना परीक्षागृहामध्ये मोबाईल, इलेक्ट्रॉनिक घड्याळ किंवा कोणाकडे पॉकेट कॅल्क्युलेटर असते किंवा यासारख्या कोणत्याही इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा तुम्हाला वापर करता येणार नाही. आणि शेवटची याच्यामध्ये एक सूचना देण्यात आलेली आहे की मंडळाने दिलेली अधिकृत लॉग टेबल तेच तुम्हाला वापरायचं आहे आणि पेपर संपल्यानंतर ते तुम्हाला काय करायचं आहे, पर्यवेक्षकाकडे परत करायचं आहे. तर या पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 10वी 12वीच्या उमेदवारांसाठी जे नियम बोर्डाने लावून दिलेले आहेत किंवा ज्या सूचना सांगितल्या आहेत त्यांचे तुम्हाला काटेकोरपणे पालन करायचं आहे. जर त्याचे उल्लंघन केलं गेलं तर तुम्ही त्या पेपरला मुकू शकता. आणि म्हणूनच हा व्हिडिओ 10वी आणि 12वीच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपण शेअर करा आणि हे चॅनल आपण नक्कीच सबस्क्राईब करा, एज्युकेशनल मनोहर. चला तर मी आता आपली रजा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.